I am Professor Kakle Ramesh from RSU Technical Campus in MBA Department, CHAS Ahmednagar. So, subject name is Service Marketing and Unit 5, Application of Service Marketing. So, today's point is Marketing Mix of IT Service. Marketing mix of IT service. So, a product. The various categories in which IT marketing can be the term are given below. So, first one, professional service. Professional service as relayed are offering the verified skill specific to an individual which can be the utilized on project. This service can be the offer in country as well as observed. The way such as the service sold unique, regularly and promotionally export the oriented, the user of the assets in the skill properly business. The original professional service in IT related. For example, BPO, banking, organization. So, the professional services are the most important relate to skill. Server dependent. A product line the most important is for example software as hardware as the professionally kasha prakare use karta the skill cha kasha prakare vapar karta jene karun IT sector la fayda hu shakto. So second one application software. The specific sector segmentation such as the banking, financial service, power, steel and transportation are a part of the marginal information technology application. The segment specific of the concern in the specific design, the objective of the service. So related to that, financial service. Education service, transportation service. ये relate करता है software चा द्वारे application जे software रास्ता से चा द्वारे आपन के काम usually available कर सकते हो. For example transportation, जर एकाद product जर deliver कराई जा सके तर आपन application द्वारे के product एक्झॅक्ट कुठल्या लोकेशनला आपल्याला पाठवायचं आहे ते आपण युजली करू शकतो. एज्युकेशन सेक्टरमध्ये जे ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट असतं ते सर्व सॉफ्टवेअर अँड ॲप्लिकेशनच्या बेसवर चालू असतं, जेणेकरून फॉर एक्झाम्पल एज्युकेशन सर्व्हिसमध्ये ॲडमिन सेक्शन इन अकाउंट सेक्शन. ओके, सो फायनान्शियल सर्व्हिसमध्ये जे बँकिंग रिलेटेड असतात त्याद्वारे त्यामध्ये ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरच्या मोठ्या प्रमाणे यूज होऊ शकतो. हे सर्व प्रोडक्ट डिपेंड असू शकतो. सो थर्ड वन मेंटेनन्स सर्व्हिस. मेंटेनन्स सर्व्हिस This service relates to providing service or maintaining existing system. Maintenance service ensures the availability, maximum hardware time. The strategy of the maintenance contract being the following the types of the service. So,
सो यामध्ये जे मेंटेनिंग सर्व्हिस असते, फॉर एक्झाम्पल बँकिंग सेक्टर असेल, ऑर्गनायझेशन सेक्टर असेल, यामध्ये जे सी सी टी व्ही, बँकिंगमध्ये सी सी टी व्ही असते, कंपनीमध्ये सी सी टी व्ही असतात, त्यांची मेंटेनिंग करणे, हार्डवेअरमध्ये जे पी सी असेल किंवा मोठ्या मोठ्या मशिनरी असतील त्यांची मेंटेनिंग सर्व्हिस करणे या प्रोडक्ट लाईनमध्ये खूप गरजेचं असतं. ओके, सो फोर्थ वन, टेक्नॉलॉजी ओरिएंटेड ॲप्लिकेशन. The technology, different fields of the market, impossible of the vendor keep track to innovate in the technology. The result companies or the approach in the week discussing in the field technology and software, smartware and hardware related to technology oriented application. So यामध्ये technology oriented application मध्ये आपल्याला काय सांगते, जे कंपनीमध्ये ज्या ऑर्गनायझेशनमध्ये मोठ्या प्रमाणात वर्क चालते ते सर्व डिपेंड्स अँड प्रॉफिटेबिलिटी आणि कमी टाइमिंगमध्ये जर इम्प्रूव्हमेंट करायचं असेल तर टेक्नॉलॉजी ओरिएंटेड ॲप्लिकेशनचा मोठ्या प्रमाणात यूज केला जातो. ओके, टेक्नॉलॉजी ओरिएंटेड ॲप्लिकेशनमध्ये आपण काय सांगू शकतो, जे जे न्यू जनरेशनमध्ये जे अपडेटेड होत आहे, फॉर एक्झाम्पल मोबाईल असेल, पहिले मोबाईलचे कीपॅडचे असायचे बरोबर, पण ते टेक्नॉलॉजी इम्प्रूव्हमेंट झाली, त्याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल आले बरोबर, म्हणजे यामध्ये अँड्रॉइड मोबाईलमध्ये जी सर्व्हिस असेल ते फास्टली सर्व्हिस झालेले आहे, जे कन्झ्युमरसाठी स्थायिक झालेले, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जे कंपनीमध्ये काम चालायचं जास्तीत जास्त मॅन पॉवरमध्ये काम चालायचं, याच्यामध्ये काय आलं की मशिनरी आल्या, रोबोटिक सिस्टीम आली, यामध्ये जे वर्क होते ते इझिली सॉफ्टमध्ये वर्क होते. ओके, सो नेक्स्ट पॉईंट इज एज्युकेशन अँड ट्रेनिंग. फिफ्थ पॉईंट, education and training. Education and training. Training upgrades skill required to familiar with the particular hardware. Particular operation system may be the application training. Institute and organization depends on the manpower in the requirement sector. So, याच्यामध्ये काय सांगितलं, education and training. फॉर एक्झाम्पल एखाद्या कंपनीमध्ये किंवा ऑर्गनायझेशनमध्ये जर आपण रिक्वायरमेंट करतोय जॉबची, तर जे एम्प्लॉय असतो तो रिक्वायर झाल्यानंतर, जॉईन झाल्यानंतर आपण त्याला आल्या आल्या डायरेक्ट काम देत नाही, त्याला पर्टिक्युलर आपण त्याच्या एज्युकेशन बेसवर त्याला ट्रेनिंग दिली जाते. ही ट्रेनिंग 3 महिन्याची, 6 महिन्याची किंवा 1 वर्षाची पण असू शकते, जेणेकरून त्या कामामध्ये तो स्किलफुल झाल्यानंतर त्याला ॲक्च्युअल ती रिस्पॉन्सिबिलिटी त्या वर्कची दिली जाते, पण हे सर्व त्याची एज्युकेशन स्पेशलायझेशन रिलेटेड असू शकतो. ओके, सो नेक्स्ट पॉईंट, सिक्स पॉईंट इज सिस्टीम इंटिग्रेशन. सिस्टीम इंटिग्रेशन, इंटिग्रेशन, सॉरी, सिस्टीम इंटिग्रेटेड. The specific segmentation industry which the all equipment and all software, multiple hardware in the combined the system integrated. So याच्यामध्ये काय सांगितलं, सिस्टीम इंटिग्रेटेड म्हणजे काय, सिस्टीम एकत्रितपणे करणे, यामध्ये मल्टिपल टास्किंगमध्ये काम चालतं, यामध्ये सॉफ्टवेअर असेल किंवा हार्डवेअर असेल ते वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात कंपनीमध्ये, आणि इंटिग्रेटेड जो डाटा असतो तो आपण एकत्रितपणे कलेक्ट करून आपलं काम इझिली अवेलेबल करू शकतो, जेणेकरून तो मॅक्झिमम टाईम सेव्ह असू शकतो इन टेक्नॉलॉजीच्या, आय टी इन्फॉर्मेशनच्या अंडर. ओके, सो नेक्स्ट पॉईंट, बिग प्राईस. बिग प्राईस, price. There are many models are the used to determine price of the software service. So the life of the core model in the most used model, where the price depends upon the number line and written program, the function point of the model in the base number of the inputs, in the methods of the determine in the
पर्टिक्युलरली ट्रॅव्हल लीगल चार्जेस कन्सल्टन्सी प्रोफेशनल चार्जेस इन द लॉयल्टी ऑफ द डिटरमाइंड सो डिपेंड्स ऑन द प्राइस तो प्राइस कशा प्रकारे ठरते ट्रान्सपोर्टेशन असेल लीगल चार्जेस लीगल चार्जेस त्यानंतर डॉक्युमेंटेशन टॅक्सेस या प्रकारे प्राइस ठरते त्या आय टी डिपार्टमेंट मध्ये त्यानंतर कंपनी मेंटेनन्स मेंटेनन्स यामध्ये प्राइसचे मोठ्या प्रमाणात चार्जेस ठरलेले असते सो मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट मध्ये प्राइस खूप इम्पॉर्टंट असतो जो सॉफ्टवेअर आपण ऍप्लिकेशन किंवा सॉफ्टवेअर जो प्रोव्हाइड करतो ते एक प्रकारचं मोठ्या प्रमाणात पॅकेजेस राहते जेणेकरून ते टाइम लिमिट साठी राहते टाइम लिमिट ओके सो नेक्स्ट वन सी प्लेस प्लेस consist place unlike the other service delivery on the outside of the software packages in the development produce in the development software the customer required the necessary instruction from hardware software backup to available in the service in the workplace so place depends on the state country relate to location and transportation and transportation just as a state as a country as a location as a transportation as a आपण वन प्लेस टू अनदर प्लेस मध्ये कशा प्रकारे यूज करू शकतो जास्तीत जास्त वापरायचा सोशल मीडियावर होतो सोशल मीडिया फॉर एक्झाम्पल इंटरनेट डिपेंड्स ऑन इन्क्लुडिंग पॉइंट मेल याद्वारे आपण यूज करू शकतो मेल असेल डॉक्युमेंटेशन असेल ते आपण सेंड करू शकतो किंवा घेऊ शकतो प्लेस याच्यामध्ये काय होऊन जातं ऍडव्हान्टेजेस जास्तीत जास्त प्रमाणात टाइम कन्झ्युमिंग कॉस्ट सेविंग जास्तीत जास्त प्रमाणात प्लेसच्या अंडर या गोष्टी येऊ शकतात ओके सो डी प्रमोशन प्रमोशन promotion should be arise the demand by the moving of the product service toward customer the means of the promotion in the commonly adopted IT industry is media based on the advertisement advertising throughout the display in the public sector become the popular commercial in the business center so yamadha ka sangitle promotion madhe including part of the most important advertisement advertisement new product launch सर्वांना काय सांगितलं जे ॲडव्हर्टाइजमेंट होतं न्यू प्रोडक्ट लॉन्च फॉर एक्झाम्पल प्रमोशनमध्ये फॉर एक्झाम्पल रिअलमी मोबाईल असेल सो रिअलमी मोबाईलचे जे मॉडेल आहेत राहतात दिवसेंदिवस त्याच्यामध्ये ॲडिशनल फीचर्स येत राहतात किंवा ॲडिशनल फंक्शन येत असतात जेणेकरून ते प्रोमोट करत असतात फॉर एक्झाम्पल प्रोमोट करण्याचे साधन सोशल मीडिया असेल टी व्ही असेल याद्वारे जे ॲड येतात यामध्ये विविध प्रकारचे प्रमोशनमध्ये होऊन जातात सो आज आपण चार पॉईंट बघितले प्रोडक्ट प्राईस प्लेस प्रमोशन प्रोडक्टमध्ये
आयटी सेक्टरमध्ये विविध प्रकारचे प्रोडक्ट असू शकतात, जेणेकरून सॉफ्टवेअर हार्डवेअर ते विविध प्रकारे टेक्नॉलॉजी असेल, एज्युकेशन रिलेटेड असेल, मार्केट सेगमेंटेशन असेल, मेंटेनन्स असेल, एज्युकेशन अँड ट्रेनिंग असेल. सो प्राईसमध्ये प्राईस रिलेटेड कशा प्रकारे प्राईस डिक्लेअर होऊ शकते, कॉस्ट असेल, त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टेशन असेल याद्वारे करू शकतो, त्याच्यानंतर प्लेस. सो प्लेसमध्ये वन कंट्री टू अनदर कंट्री, वन स्टेट टू अनदर स्टेट आपण सॉफ्टवेअर कशा प्रकारे परचेस करू शकतो किंवा सेंड करू शकतो, जेणेकरून सोशल मीडियाचा जास्तीत जास्त प्रमाणात यूज होऊ शकतो. त्यानंतर प्रमोशन, प्रमोशन जर एखादं सॉफ्टवेअर लॉन्च करायचं असेल ते ॲडव्हर्टाइजमेंटद्वारे, सोशल मीडियाद्वारे, इंटरनेटद्वारे किंवा टेलिव्हिजनद्वारे आपण ते प्रमोशनद्वारे हे करू शकतो. सो बाकीचे पॉईंट आपण नेक्स्ट लेक्चरला बघू. थँक्यू सो मच.